ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. काही दिवसांपूर्वी रवी आणि त्याची पत्नी रेश्मा यांनी पुण्यामध्ये एक लहानसे फ्लॅट विकत घेतले आणि त्याचबरोबर ते त्या फ्लॅटमध्ये राहायला देखील आले. गरजेनुसार त्यांनी फर्निचर, भांडी हे देखील विकत घेतले. त्यांना एक लहान 5 वर्षाचा मुलगा सार्थक देखील होता. तो फार गोड होता. त्याचबरोबर रेश्माची इच्छा होती की त्यांच्याकडे एक टी व्ही देखील असावी. पण घराचं बजेट जरा जास्तच झाल्यामुळे नवीन टी व्ही सध्या घेणं परवडणार नव्हते. पण सार्थक लहान असल्यामुळे आणि त्याच्याकडे सारखं लक्ष देणं नसल्यामुळे रेश्मानी आणि रवीने एक लहानशी टी व्ही घेण्याचे ठरवले. त्याचबरोबर रवीने टी व्हीचे वेगवेगळे प्राईस देखील काढली. पण सगळेच ओव्हर बजेट होते, म्हणजेच खूप महाग होते. त्यामुळेच रवीने एक कल्पना सुचवली की आपण एक सेकंड हँड टी व्ही घेऊया. ती आयडिया रेश्मालाही फार आवडली. बजेटमध्ये आणि एक चांगली टी व्ही असेल तर बरे, रेश्मा बोलली. म्हणून दोघांनी इंटरनेटवर सर्च केले आणि त्यांना वाटेल तशी ती टी व्ही भेटली देखील. त्या मालकाशी ते बोलले आणि आश्चर्याचं म्हणजे ती टी व्ही त्यांना फार स्वस्त दरामध्ये भेटली. जवळपास 30 ते 35 हजाराची टी व्ही त्यांना 5 हजारामध्ये भेटली होती. रवी आणि रेश्मा हे फार खुश होते. ती घरी आणली आणि ती टी व्ही ही चालू केली. 2-3 दिवस झाले असतील. सगळे आपापल्या कामात व्यस्त होते आणि सार्थक टी व्ही बघण्यामध्ये. बघता बघता रात्र झाली. सगळे झोपी गेले. रात्रीचे 1 ते 2 वाजले असतील. टी व्ही हा स्वतःहून चालू झाला आणि त्याचबरोबर रवीला जाग आली. बहुतेक सार्थकने टी व्ही चालू केली असेल आणि तो पुन्हा येऊन झोपला असेल असे रवीला वाटले. कारण की सार्थक हा जरी लहान असला तरी दिवसभर घरी असल्यामुळे त्याला टी व्हीचे आता भरपूर माहिती झाली होती. म्हणून त्याने असं केलं असावे असा त्याचा गैरसमज झाला आणि त्याने टी व्ही बंद केली आणि झोपला. दुसऱ्या रात्री रेश्मा बरोबर पण अशीच घटना घडली. तिलाही असंच वाटलं की सार्थकने हे केलं असेल. पण खरं तर सार्थक हा झोपलेला होता. सार्थक हा करूनच शकत नव्हता. साधारण एका रात्रीचे 12:30 ते 1 वाजले असतील. रवी हा तसा ऑफिसचे काम करत होता आणि अचानक टी व्ही ही स्वतःहून चालू झाली आणि गाणं चालू झालं. त्याचबरोबर रवीला आश्चर्य वाटले की यावेळेला तर सार्थक आणि रेश्मा हे दोघंही झोपले आहेत, तरी ही टी व्ही चालू कशी झाली आणि हे गाणं कसं काय लागलं. रवीने जाऊन ती टी व्ही बघितली आणि ते गाणं बंद केलं. त्याचबरोबर ती टी व्ही देखील बंद केली. कदाचित टी व्हीमध्ये काही फॉल्ट असावा असं रवीला वाटले आणि त्याने स्वतःची समजूत काढली. पण खऱ्या अर्थाने रवी हा फार घाबरलेला होता. लहानपणापासूनच त्याला भुतापेचांची फार भीती वाटत असे. दुसऱ्या दिवशी हा प्रकार त्याने त्याच्या पत्नी रेश्माला सांगितला. पण रेश्मा ऑफिसला जायच्या घाईमध्ये असल्यामुळे त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. त्याच दिवशी रेश्माला हाफ डे असल्यामुळे ती घरी लवकर आली आणि जे त्यांनी बघितलं ते फार आश्चर्यदायक होतं. घरचा दरवाजा उघडताच सार्थक त्या टी व्हीकडे बघून एक वेगळेच हास्य देत होता. जसं काही टी व्हीमध्ये त्याचा कुठला मित्र किंवा मैत्रीणच आहे. आणि आश्चर्याचं म्हणजे ती टी व्ही देखील बंद होती. पण सार्थक असा का बघत असेल. लहान असल्यामुळे ते स्वतःचीच मस्ती करत असे व तो स्वतःमध्येच खेळत असे असं रेश्माने मनातल्या मनात बोलले. त्याच रात्री रवीला घरी येण्यास उशीर होणार होते. म्हणूनच सार्थक झोपी गेला आणि रेश्मा ही टी व्ही बघत होती आणि टी व्ही स्वतःहून ब्लिंक करायला लागली.
म्हणजेच चालू बंद व्हायला लागली. कदाचित लाईटचा फॉल्ट असेल. रेश्माने स्वतःचीच समजूत काढली, पण यावेळेला असं काहीच नव्हतं. लाईट ही एकदम बरोबर होती. म्हणूनच रेश्माने ती टी व्ही बंद केली आणि बंद करताच त्यांनी जे पाहिलं ते फार भयानक होते. कारण की त्या अंधारा टी व्हीमध्ये एक 22-25 वर्षाची एक मुलगी अगदी सफेद कपडे घालून तिच्याकडे बघून हसत होती. आणि हे बघताच रेश्मा फार घाबरली. ती पळून आपल्या सार्थककडे गेली आणि झोपून गेली. काही वेळाने रवी आला. रवीला हा प्रकार सांगितला. पण कदाचित रात्र झाली असेल, तुला झोप आली असेल, असं रवीने रेश्माची समजूत काढली. पण दुसऱ्या दिवशी रवीने हा प्रकार आपल्या पत्नीला देखील सांगितला की एका रात्री तिलाही असा अनुभव आला आहे. आणि हळूहळू ते दोघंही घाबरायला लागले. नेमकी रात्री 1 ते 2 या दरम्यान होतंय तरी काय, असा प्रश्न रवी आणि रेश्माला पडत गेला. त्याचबरोबर त्याच रात्री सार्थक हा उठून टी व्ही जवळ गेला आणि त्या टी व्ही जवळ बघून बोलायला लागला की आज तू माझ्यावर खेळणार ना, की आजही तू तशीच जाणार. आणि हे बघताच रवी आणि रेश्माला फार धक्का बसला आणि त्यांनी सार्थकला विचारले, सार्थक, हा काय प्रकार आहे, चल झोपायला. तेव्हा जे सार्थकने उत्तर दिलं ते फार भयंकर होतं. जोपर्यंत ही ताई येत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. आणि त्याच वेळेला रवीने टी व्हीकडे बघितले, पण टी व्हीमध्ये केवळ अंधारच होता. सार्थक आणि त्याचे आई बापा हे झोपी गेले. पण रात्रभर तोच विचार करून रवीला मात्र घाम फुटला होता. एके रात्री रवीला पुन्हा येणार उशीर होणार होते. रेश्मा आपल्या कामात व्यस्त होती आणि सार्थक हा टी व्ही बघण्यात व्यस्त होता. आणि सार्थक पुन्हा तेच बडबडू लागला, तू आज येणार ना, आज नाही आले तर मी तुझ्याशी बोलणार नाही. आणि रेश्माने सार्थकला विचारले, हा काय प्रकार आहे, कोणाशी बोलतोय. तसं सार्थकने त्या बंद टी व्हीकडे बोट दाखवलं. आणि त्यावेळेला जे त्यांनी बघितलं ते फार धक्कादायक होतं. कारण की एक 25-26 वर्षाची मुलगी ही सार्थककडे बघून हसत होती आणि तेच पांढरे डोळे हे रेश्माकडे वळवले. त्याचबरोबर बघता बघता ती टी व्हीच्या बाहेर आली आणि एक क्रूरचं हास्य करायला लागली. आणि बघता बघता तिने सार्थकला पकडले आणि ती सार्थकला घेऊन टी व्हीच्या आत जायला लागली. पण रेश्माने तिने थांबवण्याचा प्रयत्न केला. रेश्माला कळून चुकले की हा काहीतरी भयंकर प्रकार आहे. आणि त्याचबरोबर रेश्माच्या जोरात कानशीर त्या भूताने वाजवली आणि रेश्मा बेशुद्ध झाली. आणि ती बाई ही सार्थकला घेऊन टी व्हीच्या आतमध्ये गेली. थोड्या वेळाने रेश्माला शुद्ध आली. आणि यावेळेला रवीने तिला विचारले की अगं काय झालं होतं, घर असं लॉक का केलं, आणि तू बेशुद्ध काय झाली, सार्थक कुठे आहे. आणि हा प्रकार तिने रवीला सांगितला. रवीला सांगितलं की ती घेऊन गेली, ती आपल्या सार्थकला घेऊन गेली. तसा रवीला घडलेला प्रकार पूर्णपणे तिने सांगितला. आणि सार्थक हा त्या टी व्हीच्या आत आहे. रवीला रडू कोसळले. आता आपल्या सार्थकला पुन्हा कसं आणायचं हा प्रश्न त्यांना विचार करू लागला. पण आता सार्थक पुन्हा येणार की नाही. रेश्मा आणि रवी सार्थकला हे पुन्हा बाहेर कसं काढणार. त्याचबरोबर त्या भूताला नक्की काय हवंय, हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर रवी आणि रेश्माच्या डोक्यात फिरू लागले. आता नक्की सार्थक बाहेर येणार, सार्थक जिवंत राहणार, ह्याचं उत्तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.